खानापूर तालुक्यातल्या पारे येथील दैनिक लोकमतचे पत्रकार स्वर्गीय बाळासाहेब शिंदे यांचं मंगळवार दिनांक 18 डिसेंबर रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. त्यांना खानापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. बामणी येथील बाळासाहेब दगडू शिंदे वय 47 यांचं मंगळवार दिनांक 18 डिसेंबर रोजी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झालं. अत्यंत शांत, संयमी व मनमिळाव म्हणून ते परिचित होते. त्यांनी बातमीदारीच्या माध्यमातून वेगवेगळे विषय हाताळत सामाजिक कामही केलेले आहे. त्यांच्या आकस्मिक जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या दुःखामध्ये सहभागी होत खानापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांनी विटा येथील शासकीय विश्रामगृहात त्यांना श्रद्धांजली अर्पित केली. यावेळी सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांसाठी आर्थिक मदतही गोळा करण्यात आली. बाळासाहेब शिंदे यांचं मंगळवारी 18 तारखेला हृदयविकारानं निधन झालं. अत्यंत शांत, मनमिळाव, कायम हसतमुख असणारं हे व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेल्यानं आपल्या पत्रकार संघाची मोठी हानी झालीच आहे. शिवाय इथून पुढच्या याच्यामध्ये सुद्धा ती आपली उणीव कायम त्यांची भासणार आहे. त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभावी असं मी सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि खानापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. यावेळी पत्रकार दिलीप मोहिते, जे डी जगदाळे, राजेंद्र काळे, प्रवीण धुमाळ, प्रमोद रावळ, गणेश पवार, राजेश जाधव, रामदास साळुंके, सचिन भादुले, दत्तकुमार खंडागळे, पांडुरंग डोंगरे, प्रसाद पिसाळ, रमेश जाधव, याकूब शकलगार, चंद्रकांत जाधव, दीपक पवार, लक्ष्मण पाटील, सत्यजित सकट यांच्यासह तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित होते. रमेश जाधव, 7 स्टार न्यूज, विटा.